पहा, काल मी तुम्हाला प्रश्न दिले होते आणि काही व्हिडिओज दाखवले होते चौथ्या धड्याच्याबद्दल. तो धडा आपण पुन्हा एकदा वाचूयात आणि न्यूट्रिशन इन ॲनिमल्स हा पाठ आपण पुन्हा एकदा आपण नव्याने आज पाहणार आहोत. तर आपण आधी काय शिकलो हे आधी आपण वाचूयात. मी वाचते, तुम्ही तुमच्या पुस्तकामध्ये बोट ठेवायचं आणि त्या पद्धतीने मनामध्ये वाचायचं, त्यानंतर स्वतः देखील वाचायचं. चॅप्टर 4 न्यूट्रिशन इन लिव्हिंग ऑर्गॅनिझम्स. लेट्स रिकॉल व्हॉट इज माल न्यूट्रिशन. कुपोषण, त्याची व्याख्या मी तुम्हाला काल सांगितली होती. अँड विच आर द वेज टू प्रिव्हेंट माल न्यूट्रिशन. माल न्यूट्रिशन रोखण्यासाठी, रोखण्यासाठी काय उपाय करावेत. न्यूट्रिशन, आता न्यूट्रिशन या शब्दाचा अर्थ आपण या ठिकाणी बघणार आहोत. सम लाईफ प्रोसेसेस गो ऑन कंटिन्युअसली इन लिव्हिंग ऑर्गॅनिझम्स. लिव्हिंग ऑर्गॅनिझम्स कोणते? प्लांट्स अँड ॲनिमल्स. त्यांच्यामध्ये लाईफ प्रोसेसेस चाललेले असतात. म्हणजे बघा, लहान बाळ मोठं होतं, है की नाही, वनस्पती मोठ्या होतात, त्याच्यानंतर काही कालांतराने मरतात, किंवा आपण आजारी पडलो तर आपण आपली प्रतिकारशक्ती जागृत होते, है की नाही. ह्या सगळ्या लाईफ प्रोसेसेस आहेत. वाढ होणे, विकास होणे, आपल्या अवयवांची वाढ होणे, याला सगळ्याला काय म्हणायचं? लाईफ प्रोसेसेस. आणि ह्या आपण जोपर्यंत सजीव तो जिवंत आहे तोपर्यंत ह्या लाईफ प्रोसेसेस चालू असतात. सबस्टन्सेस विच आर डायजेस्टेड अँड ॲसिमिलेटेड फॉर ऑब्टेनिंग एनर्जी अँड फॉर द ग्रोथ अँड हेल्थ ऑफ आवर बॉडी आर कॉल्ड फूडस्टफ्स. फूडस्टफ्स, अन्न जे आपल्या शरीरामध्ये पचतं आणि आपल्या शरीराला ऊर्जा, आपल्या शरीराची वाढ होते, आपल्या शरीराला ऊर्जा देतं, आपल्या शरीराला आरोग्य देतं, जे पचल्यामुळे आणि आपल्या शरीरातील रक्तात मिसळल्यामुळे. त्या ज्या सर्व गोष्टी आपण ज्या खातो त्याला म्हणायचं फूडस्टफ. नीट बघा. सबस्टन्सेस विच आर डायजेस्टेड अँड ॲसिमिलेटेड फॉर ऑब्टेनिंग एनर्जी and for the growth and health of our body are called foodstuffs. We get several types of nutrients from foodstuffs. Nutrients can be classified into two types, namely macronutrients and micronutrients. Then which are macronutrients and which are micronutrients? Nutrients like carbohydrates, proteins and fats are required in large quantity. जास्त प्रमाणात कशाची गरज असते? कार्बोहायड्रेट्सची, प्रोटीन्सची आणि फॅट्सची. These are macronutrients, ज्याची जास्त प्रमाणात गरज लागते, लार्ज क्वांटिटी. Which are they? Carbohydrates, proteins and fats. These are called macronutrients. Minerals and vitamins are required in very small quantity. They are called micronutrients. We need minerals and vitamins in small quantity. Therefore, they are called micronutrients. कळलं? मॅक्रो आणि मायक्रोन्यूट्रिएंट्स मधला फरक. आता आपण या पिवळ्या ब्लॉकमधलं वाचूया. द प्रोसेस ऑफ टेकिंग इन अँड युझिंग फूड. अन्न ग्रहण करणे आणि त्याचा उपयोग करणे. विच takes place in living organism is called nutrition. सगळ्या सजीवांमध्ये अन्न ग्रहण करणे आणि त्याचा शरीरातल्या वेगवेगळ्या गोष्टींसाठी उपयोग करणे, या सगळ्या गोष्टीला काय म्हणायचं? न्यूट्रिशन. द प्रोसेस ऑफ टेकिंग इन अँड युझिंग फूड विच टेक्स प्लेस इन लिव्हिंग ऑर्गॅनिझम्स इज कॉल्ड न्यूट्रिशन. लिव्हिंग ऑर्गॅनिझम्स, सजीव. कोणते सजीव? प्लांट्स अँड ॲनिमल्स. सगळे सजीव, प्लांट्स पण अन्न ग्रहण करतात आणि ॲनिमल्स पण अन्न ग्रहण करतात, आणि अन्न घेतल्यामुळेच त्यांची काय होते? वाढ होते. आणि या सगळ्या गोष्टीला म्हणायचं न्यूट्रिशन. द प्रोसेस ऑफ टेकिंग इन अँड युझिंग फूड विच टेक्स प्लेस इन लिव्हिंग ऑर्गॅनिझम्स इज कॉल्ड न्यूट्रिशन. नीड फॉर न्यूट्रिशन. आता ह्या न्यूट्रिशनची गरज काय? नीड फॉर न्यूट्रिशन टू सप्लाय द एनर्जी रिक्वायर्ड फॉर डुईंग वर्क. काम करण्यासाठी लागणारी शक्ती आपल्याला न्यूट्रिशनमुळे मिळते. ग्रोथ अँड डेव्हलपमेंट ऑफ द बॉडी. शरीराची वाढ आणि विकास.
टू रिप्लेस द डॅमेज सेल्स अँड रिपेअर देम. आपल्या शरीरामध्ये दर मिनिटाला सेकंदाला काही पेशी मरत असतात आणि त्या ठिकाणी नव्या पेशी तयार होत असतात. ही सगळी क्रिया आपण जे अन्न खातो त्याचं जे पोषण होतं त्याच्यामुळे होत असते, है की नाही. टू रिप्लेस द डॅमेज सेल्स अँड रिपेअर टिश्यूज टू फाईट डिसीजेस. आणि आपण अन्न घेतल्यामुळेच आपल्याला रोगप्रतिकारशक्ती वाढते. टू फाईट डिसीजेस. ऑटोट्रॉफिक न्यूट्रिशन. आता बघा, ऑटोट्रॉफिक न्यूट्रिशन म्हणजे काय. सम ऑर्गॅनिझम्स कॅन प्रोड्यूस देअर ओन फूड अँड दस नरिश देमसेल्व्स. दिस इज कॉल्ड ऑटोट्रॉफिक न्यूट्रिशन. काही सजीव स्वतःचे अन्न स्वतः तयार करतात आणि स्वतःचं पोषण करतात, वाढ होते, विकास होते. याला म्हणायचं ऑटोट्रॉफिक न्यूट्रिशन. जनरली बहुतेक सर्व वनस्पती, काही वनस्पती सोडल्या तर कशा असतात, ऑटोट्रॉफिक, स्वयंपोषी, स्वतःचं अन्न स्वतः तयार करणाऱ्या. हेटेरोट्रॉफिक न्यूट्रिशन. सम ऑर्गॅनिझम्स डिपेंड ऑन अदर ऑर्गॅनिझम्स, प्लांट्स ऑर ॲनिमल्स फॉर देअर फूड. दिस इज कॉल्ड हेटेरोट्रॉफिक न्यूट्रिशन. परजीवी, परपोषी, आहे की नाही, दुसऱ्यावर अवलंबून असणारे. बहुतेक सर्व प्राणी हे इतर वनस्पतींवर किंवा प्राण्यांवर अवलंबून असतात. त्याला म्हणायचं हेटेरोट्रॉफिक न्यूट्रिशन. बहुतेक सर्व वनस्पती कशा आहेत, ऑटोट्रॉफिक, आणि बहुतेक सर्व प्राणी कशा आहेत, हेटेरोट्रॉफिक. वनस्पतींमधलं न्यूट्रिशन कसं असतं, ऑटोट्रॉफिक न्यूट्रिशन, आणि प्राण्यांमधलं न्यूट्रिशन हेटेरोट्रॉफिक न्यूट्रिशन. काही वनस्पती हेटेरोट्रॉफिक सुद्धा असतात, त्या आपण या पाठात नंतर पाहणार आहोत. कॅन यू टेल हाऊ डू प्लांट प्रोड्यूस देअर ओन फूड. आता वनस्पती अन्न कशा तयार करतात. प्लांट्स ऑल्सो नीड फूड फॉर देअर ग्रोथ. वनस्पतींना सुद्धा त्यांच्या वाढीसाठी अन्नाची आवश्यकता असते. दे कॅन प्रोड्यूस देअर ओन फूड. वनस्पती स्वतःचं अन्न स्वतः तयार करू शकतात. विथ द हेल्प ऑफ सनलाईट अँड क्लोरोफिल. काय काय लागतं त्यांना, सनलाईट आणि क्लोरोफिल. क्लोरोफिल कुठं असतं, पानांमध्ये. सनलाईट, क्लोरोफिल. प्लांट्स मेक देअर फूड इन देअर लिव्ज. सूर्यप्रकाश आणि क्लोरोफिलच्या माध्यमातून वापर करून वनस्पती त्यांच्या पानांमध्ये अन्न तयार करतात. युजिंग वॉटर अँड न्यूट्रियन्स. आणि त्याच्यासाठी त्यांना पाण्याची आणि विविध पोषण द्रव्यांची आवश्यकता असते. फ्रॉम द सॉईल. मग ते पोषण द्रव्य कुठून मिळतात त्यांना, सॉईलमधून, जमिनीतून. अँड कार्बन डायऑक्साईड फ्रॉम द एअर. आणि हवेतला कार्बन डायऑक्साईड. धिस प्रोसेस इज कॉल्ड ॲज फोटोसिंथेसिस. आता व्हॉट इज कॉल्ड फोटोसिंथेसिस असा क्वेश्चन मी तुम्हाला विचारला होता, तुम्ही उत्तर लिहिलं असेल, है की नाही. काय लिहिलं, विथ द हेल्प ऑफ सनलाईट अँड क्लोरोफिल प्लांट्स मेक देअर फूड इन देअर लिव्ज युजिंग वॉटर अँड न्यूट्रियंट्स फ्रॉम द सॉईल अँड कार्बन डायऑक्साईड फ्रॉम द एअर. धिस प्रोसेस इज कॉल्ड ॲज फोटोसिंथेसिस. या ठिकाणी ती आकृती पहा. बघा, सनलाईट, कार्बन डायऑक्साईड फ्रॉम द एअर, क्लोरोफिल इन द लिव्ज, water, minerals and salts from soil. All these things needs for photosynthesis, and plants make their own food by the process of photosynthesis, and they exhale oxygen which inhaled by animals. आता त्याची केमिकल रिॲक्शन बघा. कार्बन डायऑक्साईड प्लस वॉटर with the help of sunlight and chlorophyll, plants make food, that is glucose, plus oxygen. They exhale oxygen. Carbon dioxide, CO2. 6 CO2 plus 6 H2O gives C6H12O6 plus 6 O2. Plants convert light energy into chemical energy and store it in the form of फूड, आहे की नाही. लाईट एनर्जी म्हणजे सूर्यप्रकाशाच्या साहाय्याने त्यांनी काय केलं, अन्न तयार केलं. म्हणजे कुठली एनर्जी कन्व्हर्जन काय झालं, लाईट एनर्जी इंटू केमिकल एनर्जी अँड स्टोअर इट इन द फॉर्म ऑफ फूड.
Water, minerals, and salts are absorbed by roots from the soil. The stem transports them up to the leaves. The leaves have microscopic openings called stomata. Leaves has microscopic openings called stomata through which they take in the carbon dioxide from the air. The chloroplast present in the leaves contain chlorophyll. The chloroplast present in the leaves contains chlorophyll, which absorbs sunlight, helping to convert carbon dioxide and water into food. Oxygen is given out in the process. Besides leaves, photosynthesis takes place in some other parts like green stems too, as they contain chlorophyll. फोटोसिंथेसिसची क्रिया फक्त पानातच होते असं नाही. काही वनस्पतींची खोडं ग्रीन स्टेम्स ग्रीन असतात, त्याच्यामध्ये सुद्धा फोटोसिंथेसिसची क्रिया होते आणि वनस्पती अन्न तयार करतात. ॲलोवेरा आहे की नाही, ॲलोवेरा म्हणजे आपण त्याला मराठीमध्ये काय म्हणतो, कोरफड. ती हिरवी असतात ना त्याची खोडं, त्याच्यामध्ये फोटोसिंथेसिसची क्रिया होते. या ठिकाणी त्याची डायग्राम दाखवलेली आहे. आता ट्रान्सपोर्ट सिस्टीम इन प्लांट्स. वहन कसं होतं वेगवेगळ्या गोष्टींचं बघा. त्याच्यासाठी त्यांनी प्रयोग दिलाय. टेक अ पंपकिन स्टेम हॅव्हिंग 2-3 लीव्स, कट इट अंडर वॉटर विथ द शार्प ब्लेड, टेक सम वॉटर इन अ कोनिकल फ्लास्क and add 7 to 8 drops of ink to it. Put the pumpkin stem vertically in the flask. Observe the changes that take place in it and discuss them in the classroom. The transport system of plants consists of the xylem and the phloem. The xylem transports minerals and waters from the root to all aerial parts of the plant. The phloem transports the food, that is glucose etc., from the leaves to other parts of the plant where it is either consumed or stored. झायलेम मध्ये काय होतं, ते वनस्पती जे पाणी आणि वॉटर आणि मिनरल्स, पाणी आणि क्षार मुळाकडून शोषून घेऊन सगळ्या वनस्पतीच्या भागांना पुरवतं, त्याला म्हणायचं झायलेम. आणि वनस्पती जे पानांमध्ये अन्न तयार करतं, साठवते, ती सगळ्या वनस्पतीच्या भागांना पुरवली जाते, त्या गोष्टीला म्हणायचं, या क्रियेला म्हणायचं फ्लोएम. Though the plants have a transport system, they do not have a separate digestive or excretory system. जरी वनस्पतींमध्ये ही ट्रान्सपोर्ट सिस्टीम असते ना, झायलेम फ्लोएम, पण त्याच्यासाठी त्यांच्याकडं वेगळी डायजेस्टिव्ह सिस्टीम सेपरेट नसते, जशी प्राण्यांमध्ये असते. आपण माणसामधली ह्युमन बॉडीमधली डायजेस्टिव्ह सिस्टीम मागच्या वर्षी शिकलेलो आहे. एक्सक्रिटरी सिस्टीम शिकलेलं आहे, उत्सर्जन संस्था. डायजेस्टिव्ह सिस्टीम पचन संस्था शिकलेलो आहे. पण वनस्पतींमध्ये अशी सेपरेट डायजेस्टिव्ह सिस्टीम किंवा एक्सक्रिटरी सिस्टीम नसते. त्यांच्यामध्ये झायलेम आणि फ्लोएम या क्रिया घडत असतात.